Dr. Sanjay Upadhye is a writer, philosopher, thinker, and actor. He has composed poetry for kids titled Indemauchi Gaani. He has also composed 25 songs based on Bhagavad Gita titled Geet Bhagwad Geeta, which is presently in its 6th edition. Dr. Upadhye has scripted Marathi television serials, film stories, lyrics, as well as worked as a column writer for a Marathi newspaper. He has also directed cultural shows for the handicapped, worked as a choreographer, and has performed more than 1500 shows in over 15 countries till now. With an immense contribution to various social causes, he has been one of the greatest philanthropists till date. He is well known for his inspirational discourses titled Gappasthak and Prasanna. He was recently honored with the Shrimad Bhagavad Gita Bhashyakar Puraskar presented to him by the MIT World Peace University. वादळ अशांत आहे असं म्हणायचं आहे आणि नंतर वादळ शांत झालं. वादळ शांत अशी स्थिती काही असू शकत नाही. ती अशांती जी आहे ती अशांती महत्त्वाची. ती अशांती आणि मन असं वेगवेगळं करू नका. माझं मन अशांत या भूमिकेत नाही, ते मन आहे म्हणून अशांत आहे. मग ते मनच काढलं की गेली ना अशांती. मला माझं मन नाही, मला माझं मत नाही, एवढी भूमिका करायची, डिवोट करायचं असं त्याला फर्स्ट क्लास, की त्रासच नाही. असो, आपण हसूया. मी खरं सगळं विनोदीच आहे. मी का आता सांगतो ते ते हलक्या मनाने घ्यायचं आहे. किती हलकं मन असलं पाहिजे याची ओवी ज्ञानेश्वरीमध्ये पहिल्या अध्यायामध्ये माऊलीने सांगितलेली आहे. हळुवार असलं पाहिजे मन. म्हणजे मी काय म्हणतो ते कळेल. जड मन घेतलं की सरस्वतीचा अपमान झाला. निशेष जाड्या पहा. माझ्या डोक्यात जाड्य आलं की गडबड झाली. माझं वाहनं थांबलं. नदीमध्ये गाळ आला, नदीचं वाहनं थांबलं. जाड्य गेलं की नदी व्हायला लागली. सरस झाली. सरसहा इति सरस्वती. सरसो विपरीताश्चेत सरसत्वम न मुच्यती. साक्षरा विपरीताश्चेत राक्षसा एव केवलम. तुम्ही साक्षर आहात तर सरस होण्याची प्रक्रिया. म्हणून मी म्हटलं पहिल्या दिवशी एंडोमेंट लेक्चर सुरू होताना हे सरस होण्यासाठीचा हा प्रकार आहे. आणि म्हणून चेहऱ्यावरती हसणं हवं, सबकॉन्शियस माइंडमध्ये जाण्यासाठी, आनंदाने जाण्यासाठी. सगळे एकात एक कसं मिक्सचर आहे असं सांगणारा एक विनोद तुम्हाला सांगतो आणि मी थांबतो. कारण आळंदीला पण आता पुढे कार्यक्रम सुरू होणार आहेत आजपासून आणि कराड सरांना पण जायचं आहे. पण हा विषय तसा गप्पा मारायला लागला तर मोठा आहे. पण माझ्यासाठी फार कॉन्शियस असं म्हटलं की मी एकदम ह्याच्यात असतो. शोधण्याची गरज नाही. का मला माझं मत नाही, मला माझं मत नाही, मला माझा अपमान नाही, मला माझा सन्मान नाही, काय नाही. चाललं आहे पाण्याबरोबर वाहत वाहत समुद्राला जाऊन मिळायचं मस्तपैकी आनंदाने. आपल्या हातात काही नाही. अगदी शेवटी ICUमध्ये जायचं. मग लोक म्हणतात ICU ते भेटायला जातात. एकदा तरी आपण ICU बघायला पाहिजे. वर्षानुवर्ष संपर्कात नाही पण ICU. आणि मग मोबाईलवरती RIP RIP RIP. आपल्या हातात नाही ना ते. रिप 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 आपल्या हातात कुठे. एन्जॉय द लाईफ. वर्तमान अशा पद्धतीनं अध्यात्मात आनंद घ्या. म्हणून काळ देहासे आला खाऊ. आम्ही आनंदे नाचू गाऊ. हे हा आनंदे नाचू गाऊ ही संतांची भूमिका काय. ती या आनंदाने जगण्यामध्ये आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. असो, जोक सांगतो सांगतो पुन्हा एकदा डॉक्टर विश्वनाथ कराड यांना विनम्र अभिवादन अशासाठी की असा शैक्षणिक संस्थेमधनं सामाजिक शिक्षणाचा विचार करत मी ज्या सरस्वतीचा उपासक आहे त्या सरस्वतीचं मंदिर त्यांनी तिथे थांबलं. आणि कॉन्शियस काय असतो तो की संजयला आता ज्ञानेश्वरांची प्रतिमा द्यायची नाही, त्या मोठ्या घुमटाची प्रतिमा नाही द्यायची. संजयला आज मला सरस्वतीची प्रतिमा द्यावीशी वाटते असं म्हणून 5 मिनटासाठी त्या वर्कशॉपला सांगून सरस्वतीची फोटोची फ्रेम करून घेऊन मला ती सरस्वतीची प्रतिमा मला द्यायची इच्छा आहे. ही सरांच्या डोक्यात येणारी जी कल्पना आहे ना ती त्यांचं मन अस्तित्वात नसणं आणि संजयला काय हवं असू शकतं किंवा काय आवडेल ह्याचा विचार करण्याची जागृती जी मनामध्ये आहे दॅट इज कॉन्शियस. दॅट इज कॉन्शियस. तिथे सगळी गंमत आहे. असो, विनोद असा आहे. शूटिंग करणाऱ्यांना धन्यवाद. एडिट चांगलं करा. बाकी स्टेजवर सगळे मान्यवर माझे मित्र आहेतच इथे बसलेले. तर विनोद सांगतो, मजबूत हसा, कळला नाही कळला तरी.
सोपा आहे, फार कठीण आहे. आणि आला पण असेल तुमच्याकडे व्हॉट्सअपमध्ये आली वेगाने विनोद प्रसाद, पण मला तो आवडला. त्यात मला अध्यात्म सापडलं. सगळं एकच आहे. गोरा कुंभाराच्या पायाखाली लहान मूल आल्यानंतर विठ्ठलाला रखमाई म्हणते की तुम्हाला कसं वाटत नाही आहे ते काय करतोय तो बघा. तेव्हा विठ्ठल रखमाईला असं म्हणतायत, मीच बाळ मीच माती मीच तुडविण्याची कृती. तुला वेगवेगळं दिसतंय ग. परमेश्वर म्हणतो मीच बाळ मीच माती मीच तुडविण्याची कृती, मीच गोऱ्याचे हो पाय मीच कुंभाराची भक्ती, मीच बाळ मीच माती. हे कळलं बस. हे कधी कळू शकतं? मन नाही अशी स्थिती आली की तो आत शिरतो. परमेश्वर तोपर्यंत शिरत नाही. पण मला माझं मन नाही अशी स्थिती करता आली पाहिजे. हे सूत्र सांगणारा विनोद आहे हा. मित्र मित्राला म्हणाला, तुझी बायको तुला छळते हे तू तिच्या आईवडिलांना का नाही सांगत? तर तो म्हणाला, डेंग्यू झाल्याचं डासांनाच काय सांगायचं. असेच हसत राहा. धन्यवाद.